दोऱ्यांचे रील ठेवण्याची खास ट्रिक कधीच गुंता होणार नाही। नमस्कार मैत्रिणींनो, विजय शिवण क्लासमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे। नेहमीच आपण ह्या प्रॉब्लेमला फेस करत असतो की हे दोरे जे आहेत असे ठेवल्याने एकमेकांमध्ये हा असा गुंता होत असतो आणि मग आपल्याला ते काढायला प्रॉब्लेम येत असतो। हा गुंता होऊ नये म्हणून मी तुम्हाला एक खास ट्रिक सांगणार आहे। त्या पद्धतीने जर तुम्ही ते दोरे ठेवलेत तर तुमच्या दोऱ्यांमध्ये कधीच गुंता होणार नाही। पण त्याआधी तुम्ही जर माझा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राइब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मैत्रिणींना शेअर करा व्हिडिओ पूर्ण बघून झाल्यानंतर। तर ती काय ट्रिक आहे तर बघूया। आता हे दोरे आहेत, हे असे व्यवस्थित गुंडाळून घ्यायचेत आधी आणि त्याच्यानंतर दोऱ्याच्या एका बाजूला इथे कात्रीने छोटासा कट द्यायचा आहे आणि कट दिल्यानंतर मग हा दोरा आहे हा असा न गुंडाळता त्या कटमध्ये अडकवायचा आहे, हा असा, आणि मग उरलेला दोरा आतमध्ये टाकायचा आहे। ह्या पद्धतीने तुम्ही हे दोरे ठेवले तर ते दोरे एकमेकांमध्ये अडकत नाही आणि दोऱ्यांचा गुंताही होत नाही। हे बघा, मी जवळून दाखवले। आता मी नेहमी सगळे असे दोरे हे याच पद्धतीने ठेवत असते, ह्यामुळे दोऱ्यांमध्ये गुंता होत नाही। पुन्हा एकदा दाखवते। ह्या कटमध्ये असं अडकवायचं आहे आणि कात्रीने उरलेला दोरा असा मध्ये टाकायचा आहे, हा असा। याच पद्धतीने हे सगळे दोरे मी असेच ठेवत असते, ह्यामुळे हे दोरे एकमेकांमध्ये अडकत नाही। हा असा कट दिला की उरलेला हा जो दोरा आहे तो त्या कटमध्ये अडकवायचा आहे, हा असा, आणि हा दोरा आतमध्ये टाकायचा आहे। याच पद्धतीने हे दोरे असे ठेवायचे असतात, त्यामुळे तुमच्या दोऱ्यांमध्ये कधीच गुंता होणार नाही आणि काढायलाही सहज, आपण जेव्हा आपल्याला वापरायचं असेल तेव्हा सहज आपण हा असा काढू शकतो आणि असं लगेच काम झाल्यानंतर हे असं अडकून ठेवू शकतो। तर तुम्हाला ही ट्रिक कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राइब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मैत्रिणींना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, त्यांनाही ही ट्रिक उपयोगात येईल। हे बघा, हे असं सहज असं अडकवता येतं, कुणालाही जमेल ही अशी एवढी सोपी ट्रिक आहे। याच पद्धतीने मी हे सगळे दोरे इथे ठेवते।